Hello everyone. आपल्या बाकीच्या मित्रांना पण जॉईन करायला सांगा. बाकीच्या फ्रेंड्सला पण जॉईन करायला सांगा पटकन. आपण एक्झरसाइज 7.6 मध्ये होतो लिमिट्स मध्ये. ठीक आहे. जॉईन करायला 2च मिनिटं झालं. 2च मिनिटं. जाऊ नका कुठे. बाकीच्यांना जॉईन करायला सांगा. Okay. So let us start our discussion. बघा, त्या दिवशी एक प्रॉब्लेम आपण पाहिला होता. ऍक्च्युली आपले प्रॉब्लेम्स कशावरती चालू आहेत ते फार महत्वाचं आहे. आपले प्रॉब्लेम्स यावरती चालू आहेत. लिमिट x टेंड्स टू 0 a raised to x minus 1 upon x आन्सर इज log. याच्यावरती प्रॉब्लेम्स आपले चालू आहेत. ह्याच्यामध्ये आपण असं म्हटलं की x टेंड्स टू 0 पाहिजे, x टेंड्स टू 0 पाहिजे, मग x टेंड्स टू 0 आहे. ब्रॅकेट मधली जी सेकंड टर्म आहे ती -1 पाहिजे. काय पाहिजे? -1. आणि जो a चा इंडेक्स आहे तोच कुठे पाहिजे? खाली. तर याचा आन्सर येतं लॉग ए. पण आपला जो क्वेश्चन आहे तो आपला क्वेश्चन असा आहे, लिमिट, त्याच्यानंतर आपण ऑफलाईनला एक फॉर्म्युला पाहिला, लिमिट x टेंड्स टू 0 sin x अपॉन x आन्सर इज 1.
लिमिट x टेन्स टू 0 sin x अपॉन x आन्सर इज 1. साइन ला गरज कोणाची असते अपॉन x ची असते. मग गणित असं होतं लिमिट x टेन्स टू 0 a raised to x plus b raised to x plus c raised to x minus 3 upon sin x. आता आपण पाहिलं की x टेन्स टू 0 पाहिजे. x टेन्स टू काय पाहिजे 0. x टेन्स टू 0 आहे आणि सेकंड टर्म जी आहे ना ती -1 पाहिजे. मग सेकंड टर्म -1 पाहिजे. मग हा जो -3 तो काय म्हणायचा -1 -1 -1. मग असं होईल लिमिट x टेन्स टू 0 a raised to x minus 1 plus b raised to x minus 1 plus c raised to x minus 1 upon sin x. म्हणजे या ठिकाणी असणारा जो -3 आहे तो -3 म्हणजे -1 -1 -1. आता काय करायचं डिवाइड न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर बाय x ने डिवाइड करायचं. सो लिमिट x टेन्स टू 0 a raised to x minus 1 plus b raised to x minus 1 plus c raised to x minus 1 upon x divided by sin x upon x. मग आता प्रत्येकाचे लिमिट सेपरेट घेऊया. सो लिमिट x टेन्स टू 0 a raised to x minus 1 upon x plus limit x tends to 0 b raised to x minus 1 upon x limit x tends to 0 c raised to x minus 1 upon x divided by limit x tends to 0 sin x upon x. प्रत्येकाला x वाटून टाकला प्रत्येकाचा लिमिट सेपरेट घेतला. मग याचा आन्सर आला log a, याचा आन्सर आला log b, याचा आन्सर आला log c आणि sin x upon x is 1. सगळ्या लॉगची ऍडिशन म्हणजे लॉगच्या आतमध्ये काय आलं मल्टिप्लिकेशन a b c. सगळ्यांना प्रॉब्लेम समजला ना? समजला असेल तर एकदा यस म्हणा, हो म्हणा, डन म्हणा. कंटिन्युअसली लिहित राहा. एक्सरसाइज 7.6 फार महत्वाची आहे. बघा नेक्स्ट क्वेश्चन लिमिट x टेन्स टू 0 6 raised to x plus 5 raised to x plus 4 raised to x limit x tends to 0 6 raised to x plus 5 raised to x plus 4 raised to x minus 3 raised to x plus 1 upon sin x. आता 6 raised to x ला गरज -1 ची, 5 raised to x ला गरज -1 ची, 4 raised to x ला गरज -1 ची. मग असे -1 की झाले -3. मग काय करायचं +3 -3. सो लिमिट x tends to 0 6 raised to x plus 5 raised to x plus 4 raised to x. मग इथे घेतला -3 plus 3 -3 raised to x plus 1 upon sin x. आता हा जो -3 आहे ह्या -3 चं वाटप करायचंय. सो लिमिट x tends to 0 6 raised to x minus 1 plus 5 raised to x minus 1 plus 4 raised to x minus 1. ह्या -3 चं वाटप केलंय -1. आता पुढे काय राहिलंय? पुढे असं राहिलंय 3 raised to x plus 1 divided by sin x. त्याच्याविषयी मी नंतर लिहितो, नाही तर एका स्टेप मध्ये सगळं लिहिलं तर फार कळणार नाही तुम्हाला. आता शेवटचे ज्या 2 टर्म आहे त्याच्यामध्ये 3 आहे, त्यामुळे मी काय करणार आहे तो -3 कॉमन घेणार आहे. बघा लिमिट x tends to 0 6 raised to x minus 1 plus 5 raised to x minus 1 plus 4 raised to x minus 1 minus 3 raised to x into 3 plus 3. हा जो x plus 1 आहे हा x plus 1 मानला, हा 3 raised to x plus 1 मानला इंडेक्सच्या ऍडिशन सारखं.
डिवायडेड बाय sin x. मग काय आलं बघा, लिमिट x टेन्स टू 0 6 raised to x minus 1 plus 5 raised to x minus 1 4 raised to x minus 1 minus 3 कॉमन घेतला तर 3 raised to x minus 1 divided by sin x. मी तुम्हाला शिकवलंय, मला सांगा sin x ला गरज कोणाची असते? बोला, sin x ला गरज कोणाची असते? बोला, sin x ला गरज अपॉन x ची असते. आपण x ने डिवाइड करूया आता. सो लिमिट x टेन्स टू 0 6 raised to x minus 1 plus 5 raised to x minus 1 plus 4 raised to x minus 1 minus 3 into 3 raised to x minus 1 upon कोण आला? x divided by, this is sin x upon also x, sin x upon x. आता x ने प्रत्येकाला डिवाइड करूया. सो लिमिट x tends to 0 6 raised to x minus 1 upon x, limit x tends to 0 5 raised to x minus 1 upon x, limit x tends to 0 4 raised to x minus 1 upon x, minus 3, limit x tends to 0 3 raised to x minus 1 upon x, limit x tends to 0 sin x upon x. आता यांचा आन्सर काय आहे बघा, याचा आन्सर आला log 6, याचा आन्सर आला log 5, याचा आन्सर आला log 4 minus 3 log 3 divided by sin x upon x is 1. आता पहिले 3 लॉग मध्ये ऍडिशन आहे, गुणाकारात जातील 6 into 5 into 4 मायनस लॉग ऑफ हा 3 चा क्यूब होईल डिवाइडेड बाय 1 हे फरक पडणार नाही. 6 पंचे 30 4 3 12 120 minus log of 3 चा क्यूब किती आला 27. So this is log of 120 by 27. 3 ने भाग दिला तर किती येणार 40 9 3 27 log 40 by 9. प्रॉब्लेम समजला का सगळ्यांना? प्रॉब्लेम सगळ्यांना समजला का बघा? प्रॉब्लेम समजला का सांगा पटकन. आपण परत रिकॅप करत जाऊ, तुम्हाला मॅथ्स पेपरला अभ्यास नाही करावा लागला. बघा इथे काय केलं आपण, इथे हा 1 2 3 यांना -1 ची गरज आहे म्हणून ते केलं +3 -3 -3 चं वाटप केलं -1 -1 +3 जाच राहिला. हा जो -3 raised to x + 1 आहे तर 3 raised to x into 3 -3 कॉमन घेतला. काय केलं डिवाइड न्यूमरेटर डिनॉमिनेटर बाय x. खरं आपल्याला माहिती आहे sin x ला गरज कोणाची असते आपण x ची. प्रत्येकाचं लिमिट सेपरेट घेतलं आणि बाकी नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया. आय थिंक दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट एक्झाम्पल. बघा लिमिट x टेंड्स टू 0 3 raised to x plus 3 raised to -x minus 2 upon x times -2 upon x times. आता इथे जो 3 raised to -x आहे, इथे जो 3 raised to -x आहे, नेहमी लक्षात ठेवायचं सवय लावायची. काय 3 raised to -x 1 upon 3 raised to x, a raised to -x 1 upon a raised to x, e raised to -x 1 upon e raised to x. तर अशा पद्धतीने आपण त्याला काय करणार आहे सवय लावणार आहे. ओके, दिस एक्झाम्पल इज व्हेरी इम्पॉर्टंट, अतिशय महत्वाचं आहे.
जरी 11वीच्या परीक्षेला नाही आलं तरी नाराज होऊ नका, ती 12वीला येतं. सो लिमिट x टेंड्स टू 0 3 raised to x plus 1 upon 3 raised to x minus 2 divided by x tan x. x tan x. x tan x. सगळ्यात पहिली स्टेप मांडायची 3 raised to minus x by 1 upon 3 raised to x. आता क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया आपण. लिमिट x टेंड्स टू 0 3 raised to x चा काय आला स्क्वेअर प्लस 1 minus 2 3 raised to x divided by 3 raised to x into tan x. 3 raised to x ने बघा 3 raised to x ने याला मल्टिप्लाय केलं 3 raised to x ने याला मल्टिप्लाय. So 3 raised to x into 3 raised to x 3 raised to x चा स्क्वेअर प्लस 1 minus 2 into 3 raised to x upon 3 raised to x tan x. आणि तो 3 raised to x खाली आहे. ही स्टेप कळली का मला सांगा? सगळ्यांना ही स्टेप कळली का? प्रॉब्लेम फार महत्वाचा आहे. ही स्टेप कळली का बोला? ही एक्सरसाइज फार डेंजर आहे. मग बघा लिमिट इक्वल टू साइन नाहीतर मॅडम मार्क केलेले लिमिट x टेंड्स टू 0 3 raised to x ब्रॅकेट स्क्वेअर minus 2 into 3 raised to x plus 1 म्हणजे 1 चा स्क्वेअर divided by 3 raised to x tan x. काय आलं बघा आता लिमिट x टेंड्स टू 0 3 raised to x minus 1 whole bracket square divided by 3 raised to x tan x. वरती एकदम परफेक्ट स्क्वेअर आला आहे. x tan x आहे. x ला इथे राहिला माझा 3 raised to x into x tan x. x ला इथे राहिला इथे x आहे ना x. आता 3 raised to x minus 1 a raised to x minus 1 ऐका मी काय म्हणतोय a raised to x minus 1 ला गरज अपॉन x ची, पण याचं जर स्क्वेअर असेल तर खाली गरज x स्क्वेअर ची. म्हणून मी काय करणार आहे न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला x स्क्वेअर ने डिवाइड करणार आहे. तर लिमिट x टेंड्स टू 0 3 raised to x minus 1 whole bracket square upon x square limit x tends to 0 3 raised to x sin x upon x square. ओके आता हे काय आलं बघा लिमिट x tends to 0 3 raised to x minus 1 upon x whole bracket square divided by ह्या x ला स्क्वेअर गेला so limit x tends to 0 3 raised to x into limit x tends to 0 tan x upon x. ह्याचा आन्सर काय येतो log 3 ब्रॅकेट स्क्वेअर. ह्याचा आन्सर काय आला 3 raised to x आणि याचा आन्सर आला 1. So this is log 3 bracket square. log 3 ब्रॅकेट स्क्वेअर. सगळ्यांना प्रॉब्लेम समजला का बघा? थोडा हाय लेवलचा प्रॉब्लेम आहे. हा प्रॉब्लेम परीक्षेला येण्याची शक्यता जास्त आहे. एक्सरसाइज 7.6 टू हॉट टू मच इम्पॉर्टंट आहे. एक्सरसाइज 7.6 परत एकदा आपण बघूया. बघा 3 raised to x plus 3 raised to minus x minus 2 upon x tan x. सवय काय सवय तर 3 raised to minus x म्हणला 1 upon 3 raised to x. त्याच्यानंतर मी क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं 3 raised to x 3 raised to मल्टिप्लाय केलं 3 raised to x चा स्क्वेअर minus 2 into 3 raised to x आला आणि जो 3 raised to x आहे तो खाली आला. आता वरती परफेक्ट स्क्वेअर झाला x स्क्वेअर ने डिवाइड केलं बस. म्हणजे इथे पहिली स्टेप इथे पहिली स्टेप 1 upon 3 raised to x मारला परफेक्ट स्क्वेअर केला. त्याच्यानंतर न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला x स्क्वेअर ने डिवाइड केलं गणित सुटले. एक प्रॉब्लेम तुम्ही ट्राय करा बाळांनो.
एक प्रॉब्लेम प्लीज तुम्ही ट्राय करा, कारण की हे खरंच महत्वाचं आहे. लिमिट x tends to 0. ओके करूया. a raised to x plus a raised to minus x minus 2 upon x sin x. हा प्रॉब्लेम तुम्ही सोडवायचा. मी लास्ट स्टेप रिपीट करतो. बघा इथे एक्स स्क्वेअर डिवाइड केलं, मग आता 3 रेस टू एक्स मायनस 1 चा पण स्क्वेअर आहे आणि x चा पण स्क्वेअर आहे. सो लिमिट x टेंड्स टू 0, 3 रेस टू एक्स मायनस 1 होल ब्रॅकेट स्क्वेअर मांडला. मग याचा आन्सर लॉग 3 असतं. मग तो लॉग 3 चा स्क्वेअर झाला. त्यानंतर इथं काय केलं, प्रत्येकाचं लिमिट सेपरेट घेतलं. इथे x ला स्क्वेअर गेला म्हणजे tan x अपॉन x राहिला. वरती 3 रेस टू एक्स मायनस 1 चा पण स्क्वेअर, x चा पण स्क्वेअर, एकाच ब्रॅकेट मध्ये स्क्वेअर. 3 रेस टू एक्स लिमिट वेगळं, tan x अपॉन x लिमिट वेगळं. एनिथिंग रेस टू 0 इज 1. समजलं का? चला आता बघा, तुम्ही हा प्रॉब्लेम ट्राय करा. सेम वे. झाल्यानंतर सांगा झालंय. Okay, limit x tends to 0, a raised to x plus 1 upon a raised to x minus 2 upon x sin h. So limit x tends to 0, this is a raised to x whole bracket square plus 1 minus 2a raised to x upon a raised to x into x into sin x. So limit x tends to 0, a raised to x minus 1 whole bracket square upon a raised to x sin x. आता a raised to x bracket square है, a raised to x minus 1 whole bracket square है.
or divide numerator and denominator by x square. So limit x tends to 0, a raised to x minus 1 bracket square upon x square divided by a raised to x sin x divided by x square. So limit equal to sign that, limit x tends to 0. This is a raised to x minus 1 upon x whole bracket square. इथं x ला स्क्वेअर जातो म्हणजे x राहतो. मग लिमिट x टेन्स टू 0 काय राहिलं a raised to x sin x upon x. मग लिमिट x tends to 0 a raised to x minus 1 upon x whole bracket square divided by limit x tends to 0. This is a raised to x. आणि परत लिमिट x tends to 0 sin x upon x. मग वरचेच आन्सर आलं log a whole bracket square. इथं आला a raised to 0, इथं आला 1. मग this is log a bracket square because a raised to 0 is 1. log a whole bracket square. प्लीज तो 2 समोर घेऊ नका. बरेच विद्यार्थी तो 2 समोर घेतात. संपूर्ण लॉगचा इंडेक्स समोर येत नाही. कीप दिस इन माइंड. चला नेक्स्ट एक्झाम्पल कडे जाऊया आपण. नेक्स्ट एक्झाम्पल अगेन इम्पॉर्टंट एक्झाम्पल. एक्सरसाइज 7.6 फार महत्वाची आहे. बघा लिमिट x tends to 0 a raised to x minus b raised to x upon sin of 4x minus sin of 2x. Limit x tends to 0 a raised to x minus b raised to x upon sin of 4x minus sin of 2x. खाली वापरायचं आहे sin c minus sin d. काय वापरायचं sin c minus sin d. sin c minus sin d. sin c minus sin d. मग sin c plus sin d म्हणजे sin combined म्हणजे sin and cos. मग काय होणार cos and sin. So 2 cos c plus d upon 2 sin of c minus d upon 2. बघा sin c plus sin d याला म्हणायचं sin combined. म्हणजे याच्यामध्ये sin आणि cos असतो. आणि cos c plus cos d हा असतो cos combined. मग इथं sin c minus sin d मध्ये इथं ऍडिशन मध्ये sin combined म्हणजे sin आणि cos असतो. मग याच्याकडे cos आणि sin असतो. याच्याकडे cos आणि sin असतो. sin 4x minus sin 2x. This is 2 cos 4x plus 2x upon sin of 4x minus 2x upon 2. So sin of 4x minus sin of 2x is 2 cos 4x plus 2x is 6x. 6x upon 2 is 3x. Into sin of 4x minus 2x is 2x. 2x upon 2 is x. हा फॉर्म्युला मेजर आहे. So limit x tends to 0 a raised to x minus b raised to x upon 2 cos 3x into sin x. 2 cos 3x into sin x. आता वरती +1 -1 करायची गरज आहे. हे ऑलरेडी मी शिकवले त्यामुळे मी परत रिपीट करत नाही तेच. नाहीतर मग शिकवलेला अर्थच नाही. लिमिट x टेंड्स टू 0 a raised to x ला गरज -1 ची मायनस b raised to x ला गरज +1 ची. सांगितले मी पॉझिटिव्हला निगेटिव्ह द्यायचं, निगेटिव्हला पॉझिटिव्ह द्यायचं. सो दिस इज +1, दिस इज -1 डिवाइडेड बाय 2 cos 3x into sin x.
बघा लिमिट x टेन्स टू 0 a रेज टू x मायनस 1 मायनस कॉमन घेतला b रेज टू x मायनस 1 अपॉन 2 cos 3x into sin x. कॉसला गरज कोणाचीच नाही, कॉसला कोणाचीच गरज नाही, साईनला मात्र गरज आहे अपॉन x ची, साईनला गरज आहे अपॉन x ची, म्हणून मी काय करणार डिवाइड न्यूमरेटर and denominator by x. So limit x tends to 0 a raised to x minus 1 minus b raised to x minus 1 upon x divided by limit x tends to 0 2 cos 3x into sin x upon x. प्रत्येकाचे लिमिट सेपरेट करूया. आलो मी जरा 2 मिनिटं, लिमिट सेपरेट करा, मी 2 मिनिटं झालो. लिमिट सेपरेट करूया आपण आता. बघा सो लिमिट x टेन्स टू 0 a raised to x minus 1 upon x minus limit x tends to 0 b raised to x minus 1 upon x divided by cos ला गरज नसते, cos ची लिमिट आपण डायरेक्ट घेतो कारण cos 0 ची व्हॅल्यू 1 असते. So 2 into limit x tends to 0, this is cos of 3x. This is cos of 3x into limit x tends to 0, this is sin x upon x. मग याचा आन्सर काय आला? याचा आन्सर काय आला? log a minus log b divided by 2 into हा cos 0 होणार आणि sin x upon x is 1 log a minus log b log of a upon b cos 0 1 divided by 2 राहिला. So this is 1 by 2 log of a upon b. So this is log of root a upon b. सगळ्यांना प्रॉब्लेम समजला का मला सांगा? सगळ्यांना प्रॉब्लेम समजला का सांगा? पेज नंबर 154, पेज नंबर 154 वरती एक्सरसाइज 7.6 मध्ये 1 ते 5 जी गणित आहेत क्वेश्चन नंबर 3 मध्ये, क्वेश्चन नंबर रोमन 3 मध्ये 1 ते 5 जी गणित आहेत ती सगळी महत्वाची आहेत. त्यातलं आता आपलं एक झालं. नेक्स्ट क्वेश्चन बघा, रोमन 3 मधला सेकंड लिमिट x tends to 0 2 raised to x minus 1 bracket cube divided by 3 raised to x minus 1 into sin x into log of 1 plus x into log of 1 plus x. आता जर तुम्ही रिक्वायरमेंट पाहिजे, रिक्वायरमेंट आता 2 raised to x minus 1 ला रिक्वायरमेंट कोणाची? x ची असते, पण क्यूब आल्यामुळे x क्यूब ची. याला गरज अपॉन x ची, याला गरज अपॉन x ची, याला गरज अपॉन x ची. म्हणजे काय करायचं? डिवाइड न्यूमरेटर and denominator by x क्यूब. डिवाइड न्यूमरेटर and denominator by x क्यूब. तर x क्यूब ने काय करायचं? डिवाइड. सो डिवाइड न्यूमरेटर and denominator by x क्यूब. लिमिट x tends to 0 2 raised to x minus 1 bracket cube upon x cube
divided by 3 raised to x minus 1 upon x sin x upon x log of 1 plus x upon x. प्रत्येकाचे लिमिट सेपरेट घेऊन टाका. So limit x tends to 0, 2 raised to x minus 1 upon x whole bracket cube divided by limit x tends to 0, 3 raised to x minus 1 upon x limit x tends to 0 sin x upon x limit x tends to 0 log of 1 plus x upon x. तर या वाक्याचं उत्तर जे आहे ते आलंय log 2 चा क्यूब. याचं उत्तर जे आलंय याचं उत्तर आलंय log 3. याचं उत्तर आलंय 1. याचं उत्तर आलंय 1. हा फॉर्म्युला आपला व्हायचा आहे अजून सांगतो मी. म्हणजे काय आलं बघा हा 3 काय समोर येणार नाही. सो log 2 चा क्यूब अपॉन log. ह्या प्रॉब्लेम मध्ये विशेष काहीच नव्हतं. एकच स्टेप होती डिवाइड न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय एक्स क्यूब. बाकी काहीही वेगळं नव्हतं. बाकी काहीही वेगळं नव्हतं. अजिबात वेगळं नव्हतं. प्रॉब्लेम समजला. या प्रॉब्लेम मध्ये काय केलं डिवाइड न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय एक्स क्यूब. एक्स क्यूब ने डिवाइड केलं. एक्स क्यूब ने डिवाइड केल्यानंतर प्रत्येकाला एक्स वाटला. प्रत्येकाला x चं वाटप केलं. मग एक्स क्यूब प्रत्येकाला x वाटला. प्रत्येकाचं लिमिट सेपरेट घेतलं. वरती log 2 चा क्यूब आला, खाली log 3, नंतर 1 आणि नंतर 1. मग log 2 चा क्यूब अपॉन log 3 झालं. प्रॉब्लेम समजला का? प्रतिक्रिया द्या. प्रॉब्लेम समजला का? ओके. वर्षी म्हणला येस. ओके. नेक्स्ट क्वेश्चन रोमन 3 मधला थर्ड. मी तुम्हाला ऑलरेडी डिस्कस केलंय की रोमन 3 जो आहे ना तो फार महत्वाचा आहे. लक्षात घ्यायचं रोमन 3 जो आहे ना तो फार महत्वाचा आहे. रोमन 3 इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके. अगेन रोमन 3 त्यातला क्वेश्चन 3. लिमिट x टेंड्स टू 0, 15 raised to x minus 5 raised to x minus 3 raised to x plus 1 upon x sin x upon x sin x. आता तुम्ही इथे जर 3 नंबर पाहिले, हे जे 3 नंबर पाहिले 15, 5, 3, तर काय कळतंय मला सांगा बरं. 15, 5, 3 वरनं काय कळतंय तुम्हाला? बोला. 15, 5, 3 वरनं तुम्हाला काय कळतंय? 15, 5, 3 वरनं काय कळतंय? नाही श्रुती आपला कॉमन नाही घ्यायचा. त्यातनं काय कळतंय? 15, 5, 3 काय कळतंय? येस. 15 म्हणजे काय? 5 त्रिक 15. 15 जो आहे तो 5 त्रिक 15 आहे. बरोबर. मग बघा लिमिट x टेंड्स टू 0, 15 is 5 into 3 raised to x minus 5 raised to x minus 3 raised to x plus 1 upon x sin x upon x sin x upon x sin x.
डन. आता मला सांगा 5 into 3 raised to x कसा मांडायचा? 5 into 3 raised to x कसा मांडायचा? तर इंडेक्स प्रत्येकाला द्यायचा. So limit x tends to 0. This is 5 raised to x into 3 raised to x minus 5 raised to x minus 3 raised to x plus 1 upon x sin x plus 1 upon x sin x. कळलं? Okay. Now see here, this is limit x tends to 0. पहिल्या दोघांमधून 5 raised to x कॉमन घेतला तर काय राहिलं 3 raised to x minus 1 minus sign कॉमन घेतला 3 raised to x minus 1 divided by x sin x. पहिले जे दोन आहेत 5 raised to x 3 raised to x minus 5 raised to x 5 raised to x 3 raised to x minus 5 raised to x ह्याच्यामधनं मी 5 raised to x कॉमन घेतला. मग 5 raised to x कॉमन घेतल्यामुळे राहिलं 3 raised to x minus 1 divided by x sin x. आता मी काय कॉमन घेणार? मी आता कॉमन घेणार 3 raised to x minus 1. मी 3 raised to x minus 1 कॉमन घेतला तर काय आलं 5 raised to x minus 1 upon x sin x. बघा म्हणजे पहिल्यांदा 15 मांडले 5 गुणिले 3 प्रत्येकाला इंडेक्स दिला 5 raised to x 3 raised to x. ओके, त्यानंतर 5 raised to x कॉमन घेतला 3 raised to x minus 1 राहिला. पुढे -1 कॉमन घेतला इथे -1 कॉमन घेतला मग राहिलं 3 raised to x minus 1 मग त्यानंतर 3 raised to x minus 1 कॉमन काढला. आता न्यूमरेटर डिनॉमिनेटर x वर डिवाइड करायचं. मग x tends to 0 3 raised to x minus 1 then 5 raised to x minus 1 divided by x square divided by limit x tends to 0 x sin x upon x square. मग बघा limit x tends to 0 3 raised to x minus 1 upon x then limit x tends to 0 5 raised to x minus 1 upon x divided by x ला x square गेला. मग काय आलं लिमिट x tends to 0 sin x upon x. ओके, त्या x ला या x ला स्क्वेअर गेला मग याचं उत्तर आलं log 3 याचं उत्तर आलं log 5 आणि याचं उत्तर आलं 1. सो आन्सर इज log 3 into log 5. आणि याच्यामध्ये कोणती लॉगची प्रॉपर्टी वापरता येत नाही त्याच्यामुळे याच्यामध्ये काही चेंज होणार नाही. त्याच्यामुळे याच्यामध्ये काही चेंज होणार नाही. आता ही जी ऍक्टिव्हिटी दिलेली ती तुम्ही सोडवायची आहे. मॅडमनी पण ती घेतलेली आहे. त्यामुळे x tends to 0 8 raised to x minus 4 raised to x minus 2 raised to x plus 1 upon x square. आता 8 म्हणजे काय येणार? 8 म्हणजे काय येणार? 8 4 गुणिले 2 सॉलिड सोडवा.
Another answer. Okay, log 2 into log 4. Log 2, yes, log 2 into log 4. पेज नंबर 153 वरती ऍक्टिव्हिटी ते मोकळे मोकळे बॉक्स भरायचे होते एवढंच काम करायचं. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. Log 2 into log 4, this answer is correct. बघा नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण रोमन 3 मधला क्वेश्चन नंबर 4. लिमिट x टेंड्स टू 0, 25 raised to x minus 2 into 5 raised to x plus 1 divided by x sin x divided by x sin x.
आता मला सांगा काय रिलेशन आहे 25 आणि 5 मध्ये? 25 आणि 5 मध्ये काय रिलेशन आहे सांगू शकाल तुम्ही? सगळ्यांना येतंय ते, फक्त सांगण्याची गरज आहे. 25 आणि 5 मध्ये काय रिलेशन आहे? इट इज 5 स्क्वेअर. तो 5 चा स्क्वेअर आहे. सो लिमिट x टेंड्स टू 0. मग 25 म्हणला 5 चा स्क्वेअर रेज टू x minus 2 into 5 raised to x plus 1 divided by x sin x divided by x sin x divided by x sin x. आता काय करायचं x नाव घ्यायचं म्हणजे ही जी प्रॉपर्टी आहे a रेज टू mn ती काय आहे a रेज टू m रेज टू n म्हणजे काय 25 रेज टू x म्हणजे काय बनलं 5 चा स्क्वेअर रेज टू x. आता मी n ला आत घेतो आणि m ला बाहेर घेतो म्हणजे काय होणार 5 रेज टू x चा स्क्वेअर. ओके सो लिमिट x टेंड्स टू 0. दिस इज 5 रेज टू x चा स्क्वेअर minus 2 into 5 raised to x plus 1 upon x sin x. So limit x tends to 0. This is 5 raised to x minus 1 whole bracket square upon x sin x. हा पूर्ण वर्ग संख्या आहे 5 raised to x चा square minus 2 into 5 raised to x into 1 plus 1 चा square. So this is 5 raised to x minus 1 whole bracket square. आता काय करायचं डिवाइड न्यूमरेटर आणि डिनोमिनेटर बाय x स्क्वेअर. खेळ खतम. x स्क्वेअर डिवाइड केल्यावर खेळ खतम. किंवा x टेंड्स टू 0 5 raised to x minus 1 whole bracket square upon x square divided by limit x tends to 0 x sin x upon x square. Okay, so this is limit x tends to 0 5 raised to x minus 1 upon x whole bracket square divided by limit x tends to 0 this sin x upon x. So this is log 5 चा square divided by 1. So answer is log 5 चा square. प्रॉब्लेम कळला का बाळांनो? प्रॉब्लेम कळला का? मी शेजारी जे लिहित असतो ना ते सगळं लिहायचं बरं का तुम्ही, सगळं लिहायचं. इथं x ला स्क्वेअर गेला म्हणून sin x अपॉन x राहिला आणि तसं sin x ला गेला अपॉन x आहे. एक प्रॉब्लेम परफेक्ट तुम्ही सोडवा माझ्या मनाचा. लिमिट x टेंड्स टू 0 49 raised to x minus 2 into 7 raised to x plus 1 divided by x and x. सोडवा पटकन.
Yes, this is absolutely correct. Log 7 चा square आला पाहिजे. Limit x tends to 0. This is 7 raised to x square minus 2 into 7 raised to x. 1 हा 1 चा square है divided by x tan x. So limit x tends to 0. 7 raised to x 7 raised to x minus 1 whole bracket square upon x tan x. आता x square डिवाइड केले की आन्सर येऊन जाईल. ओके. आता पुढचा एक फॉर्म्युला आपल्याला लर्न करायचा आहे बघा. न्यू फॉर्म्युला limit x tends to 0 log of 1 plus x upon x. Limit x tends to 0 log of 1 plus x upon x equal to 1. Limit x tends to 0 log of limit x tends to 0 log of 1 plus x upon x. Answer is 1. याचे रिमार्क्स बघा. रिमार्क्स पहले रिमार्क है x must be tends to 0. x tends to 0 असला पाहिजे. सेकंड first term in bracket must be 1. ब्रॅकेट मध्ये जी पहिली टर्म आहे ती 1 असली पाहिजे. The first term in bracket must be 1. ब्रॅकेट मध्ये पहिली टर्म 1 असली पाहिजे. थर्ड second term of bracket is repeated at denominator. ब्रॅकेट मध्ये जी सेकंड टर्म आहे log of 1 plus x मधली जी सेकंड टर्म आहे x ती डिनॉमिनेटर मध्ये आली पाहिजे, रिपीट झाली पाहिजे. याचं एक्झाम्पल जर छोटंसं घ्यायचं म्हटलं लिमिट x टेंड्स टू 0 log of 1 plus 2x upon x. तर इथे x टेंड्स टू 0 आहे, ब्रॅकेट मधली पहिली टर्म 1 आहे, पण ब्रॅकेट मधली जी दुसरी टर्म आहे 2x तीच खाली पाहिजे. तसं नाहीये, म्हणून काय करायचं 2 ने मल्टिप्लाय आणि डिवाइड. सो log of 1 plus 2x upon 2x आणि इथे आला 2. So this is 2 into 1. So answer is 2. बघा x tends to 0 आहे का? Yes. x tends to 0 आहे. ब्रॅकेट मधली पहिली टर्म 1 आहे का? हो आहे. ब्रॅकेट मध्ये जी दुसरी टर्म आहे 2x ती खाली आहे का? नाहीये. मग पुढे काय केलं? मल्टिप्लाय डिवाइड. ओके. आता याच्यावरती बेस असणारा एक प्रॉब्लेम तुम्ही घ्यायचा बघा. पहिला तो घेऊया आपण रोमन 3 मधला फॉर्म. रोमन 3 इज व्हेरी इम्पॉर्टंट ना, लक्षात ठेवायचं. पेज नंबर 154 वरचं रोमन 3 अतिशय महत्वाचं आहे. 5 गणित आहेत अतिशय महत्वाची. बघा काय गणित आहे? लिमिट x tends to 0 49 raised to x minus 2 into 35 raised to x plus 25 raised to x divided by sin x into log of 1 plus 2x. 4 marks problem. 4 marks problem. Very important problem. अतिशय महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. तुमच्या उद्याच्या परीक्षेला आला तर लिहिता आला पाहिजे. आता 49 मांडायचं 7 चा स्क्वेअर आणि 25 मांडायचं 5 चा स्क्वेअर आणि 35 मांडायचे 7 गुणिले 5. बघा 49 जो आहे तो 7 चा स्क्वेअर आहे, 25 जो आहे तो 5 चा स्क्वेअर आहे, 35 जो आहे तो 7 into 5 आहे. Do that.
डू दॅट त्या पद्धतीने करा. मांडा 49 7 चा स्क्वेअर. $35 7 into 5 raised to x. 25 is 5 square raised to x divided by sin x into log of 1 plus 2x. आता हे कसं म्हणणार? लिमिट x टेंड्स टू 0 7 raised to x square minus 2 into 7 raised to x into 5 raised to x plus 5 raised to x square divided by sin x into log of 1 plus 2x. वरती काय आलं? लिमिट x टेंड्स टू 0 7 raised to x minus 5 raised to x whole bracket square. Perfect square है. A square minus 2ab a square minus 2ab plus b square divided by sin x into log of 1 plus 2x. आता वरती ब्रॅकेट मध्ये कसं आहे? आपला फॉर्म्युला काय आहे? 7 raised to x minus 1 5 raised to x minus 1 असा आपला फॉर्म्युला आहे. म्हणजे आपण काय करणार? वरती ब्रॅकेट मध्ये +1 -1 करणार. +1 -1 करणार. बरोबर? मग बघा लिमिट x टेंड्स टू 0 7 raised to x minus 5 raised to x ब्रॅकेट मध्ये गेलं +1 -1 ब्रॅकेट मध्ये गेलं +1 -1 होल ब्रॅकेट स्क्वेअर divided by sin x into log of 1 plus 2x. Sin x into log of 1 plus 2x. Limit x tends to 0 7 raised to x minus 1 पॉझिटिव्हला निगेटिव्ह दिला मायनस निगेटिव्हला पॉझिटिव्ह दिला -1 होल ब्रॅकेट स्क्वेअर divided by sin x into log of 1 plus 2x. sin x ला गरज अपॉन x ची, log ला गरज अपॉन 2x ची, पण सध्या x स्क्वेअर ची गरज आहे. मग डिवाइड न्यूमरेटर आणि डिवाइडेड बाय x स्क्वेअर. सो लिमिट x टेंड्स टू 0 7 raised to x minus 1 5 raised to x minus 1 whole bracket square divided by आला x square divided by sin x upon x आणि log of 1 plus 2x upon x. आता बघा 4 मार्गाचा प्रॉब्लेम मध्ये लेंथी असणारच ना. लिमिट x टेंड्स टू 0 7 raised to x minus 1 minus 5 raised to x minus 1 upon x संपूर्ण ब्रॅकेटचा स्क्वेअर, कारण की इथे वरती पण ब्रॅकेटचा स्क्वेअर x चा पण स्क्वेअर संपूर्ण ब्रॅकेटचा स्क्वेअर. इथे मात्र लिमिट सेपरेट केलं. लिमिट x टेंड्स टू 0 sin x upon x limit x tends to 0 log of 1 plus 2x upon x. आता प्रत्येकाला x दिला, so limit x tends to 0 7 raised to x minus 1 upon x
minus limit x to 0 5 raised to x minus 1 upon x whole bracket square. sin x upon x is 1. इथं 2 ची ऍडजस्टमेंट करून टाका. इथं 2x करा, इथं 2 करा, त्याचं पण मिटून जाईल. इथं 1 आणि इथं 2 राहील. मग याचा आन्सर आहे log 7 minus log 5 whole bracket square. तर 1/2 1/2 log of 7/5 चा स्क्वेअर. माझे आन्सर काय जरा चेक करतो. थोडी मला माझ्यावर शंका आली आहे. बरोबर आहे आपला आन्सर. तर हा 4 मार्क्सचा क्वेश्चन आहे. बघा फिर से परत एकदा बघा. 49 raised to x minus 2 into 35 raised to x plus 25 raised to x. हा जो 49 आहे हा 49 मांडला 7 चा स्क्वेअर, हा 35 मांडला 7 into 5 आणि हा 25 मांडला 5 चा स्क्वेअर. पटापटा जर पाहिलं तर 7 raised to x चा स्क्वेअर आहे, 5 raised to x चा स्क्वेअर आहे. मग वरती परफेक्ट स्क्वेअर आला 7 raised to x minus 5 raised to x चा स्क्वेअर अपॉन sin x into log of 1 plus 2x. डिवाइड केला, डिवाइड न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर बाय x स्क्वेअर. वरती ब्रॅकेट मध्ये प्लस 1 मायनस 1 करून टाकला. 7 raised to x minus 5 raised to x प्लस 1 मायनस 1 केला इकडे, प्लस 1 मायनस 1. मग इथे मायनस 1 पॉझिटिव्हला निगेटिव्ह, निगेटिव्हला पॉझिटिव्ह दिला. नंतर x स्क्वेअरने डिवाइड केलं, sin x अपॉन x log 2 ची ऍडजस्टमेंट केली. प्रॉब्लेम समजला असेल. समजलाय का प्रॉब्लेम? हा हाय लेवलचा थोडा प्रॉब्लेम होता. अजून फक्त आपल्याला 1 आणि 2 दोनच गणिते घ्यायची. मग आपली एक्झरसाइज 7.6 संपते आणि मग आपण छोटासा एक अल्पविराम घेऊया. एक अल्पविराम घेऊया आपण आणि आपण परत भेटू. तोपर्यंत तुम्ही मीनवाईल दुसऱ्या सब्जेक्टचा पण अभ्यास करा. आणि सर्कल मध्ये 3च एक्झरसाइज आहेत, त्यामध्ये संपवायला एवढा वेळ नाही लागणार. बघा नेक्स्ट एक्झाम्पल, रोमन 2 मधला 4 लिमिट x टेंड्स टू 0 log of 3 plus x minus log of 3 minus x divided by x. So this is equal to limit x tends to 0. आता log ची डिव्हिजन आपला फॉर्म्युला काय आहे? फॉर्म्युला फार महत्वाचा आहे. कम्पेअर कोणाबरोबर करायचं? कम्पेअर याच्याबरोबर करायचं. लिमिट x tends to 0 log of 1 plus x upon x log of 1 plus x upon x याच्याबरोबर कम्पेअर करायचं. मग पहिली टर्म 1 पाहिजे, पहिली टर्म 1 पाहिजे. इथं पहिली टर्म 1 नाहीये, मग 1 करायची. म्हणून काय करायचं? पहिल्यांदा log a minus log b वापरायचा. log a upon b होईल, 3 plus x 3 minus x सारखं होईल. मग 3 ने डिवाइड करायचं. बघा log of 3 plus x upon 3 minus x divided by x. So limit x tends to 0 log of 3 ने डिवाइड केलं 1 plus x by 3 divided by 1 minus x by 3 divided by x. झालं, 3 ने डिवाइड केलं. आता log a minus log b is log of a upon b. हे माझं वापरून झालं. आता मी परत ते वापरणार आहे, परत log सेपरेट करणार आहे. त्यामुळे x tends to 0 log of 1 plus x by 3 minus log of 1 minus x by 3 upon x. आता x ने डिवाइड करा. x ने डिवाइड करा म्हणजे काय येणार? लिमिट x tends to 0 log of 1 plus x by 3 upon x minus limit x tends to 0
log of 1 minus x by 3 upon x. आता याला गरज x by 3 ची, कारण x टेन्स टू 0 आहे, x टेन्स टू 0 आहे, ब्रॅकेट मधली पहिली टर्म 1 आहे, x टेन्स टू 0 आहे, ब्रॅकेट मधली पहिली टर्म 1 आहे, जी दुसरी टर्म x by 3 तीच खाली पाहिजे, इथं मायनस x by 3 तीच खाली पाहिजे. करूया ऍडजस्टमेंट. मग लिमिट x टेन्स टू 0 log of 1 plus x by 3 upon x by 3 इथं घेतलं into 3 minus limit x tends to 0 log of 1 minus x by 3 upon x by 3. पण परत मायनस पाहिजे, सो मायनस 3 इंटू मायनस 3. आता हे जे आहे कोणतं, हे ह्याचा आन्सर काय आलाय 1, ह्याचा आन्सर काय आलाय 1, म्हणजे याचा आन्सर 1 आलं इंटू 1 by 3 मायनस याचा आन्सर 1 आलं इंटू 1 upon मायनस 3. इथं आलं 1 by 3 मायनस मायनस प्लस 1 by 3, सो आन्सर इज 2 by 3. म्हणजे पहिलं log a minus log b होतं, पहिलं log a minus log b होतं, ते log a upon b करून घेतलं, 3 ने डिवाइड केलं, 1 झाला, 1 व्हायला पाहिजे होता, 1 झाला, 1 झाल्यानंतर परत log a upon b log a minus log b केला, परत x ने डिवाइड केला, मग नंतर x by 3 तयार केला, बस फिनिश्ड. And the last example of this exercise, फार छान सुंदर मी एक्सरसाइज करून घेतली तुमची, घ्या बघा. 1 मधला क्वेश्चन नंबर 5, लिमिट x टेन्स टू 0 8 raised to sin x minus 2 raised to tan x divided by e raised to 2x minus 1. न्यूमरेटर करा प्लस 1 माइनस 1. प्लीज न्यूमरेटरला प्लस 1 माइनस 1 करा. न्यूमरेटरला प्लस 1 माइनस 1 करा. न्यूमरेटरला प्लस 1 माइनस 1 करा. numerator plus 1 minus 1. So limit x tends to 0, 8 raised to sin x minus 2 raised to tan x. वरती केलं plus 1 minus 1 divided by e raised to 2x minus 1. So limit x tends to 0, 8 raised to sin x minus 1 minus 2 raised to tan x minus 1 divided by e raised to 2x minus 1. वरती गेलं प्लस 1 मायनस 1. आता हा जो पहिला ब्रॅकेट आहे 8 raised to sin x minus 1 याला गरज आपण sin x ची, sin x ने मल्टिप्लाय डिवाइड करायचं. 2 raised to tan x minus 1 ला गरज tan x ची, मग tan x ने मल्टिप्लाय डिवाइड करायचं. So limit x tends to 0, 8 raised to sin x minus 1 upon sin x
into sin x minus 2 raised to tan x minus 1 upon tan x into tan x. बघा हा जो sin x आहे, या sin x ने काय केलं, मल्टिप्लाय आणि डिवाइड, या tan x ने काय केलं, मल्टिप्लाय आणि डिवाइड, डिवाइडेड बाय e raised to 2x minus 1. आता या sin x ला गरज अपॉन x ची आणि या tan x ला पण गरज अपॉन x ची, म्हणजे मायनस आहे, आणि या e raised to 2x minus 1 ला गरज अपॉन 2x ची, म्हणून x ने डिवाइड करायचं. सो लिमिट x टेंड्स टू 0, 8 raised to sin x minus 1 upon sin x, याचं व्यवस्थित भागलं into sin x, याला अपॉन x घेतला बघा, याला अपॉन x घेतला एक्स्ट्रा, मायनस लिमिट x टेंड्स टू 0, 2 raised to tan x minus 1 upon tan x, याचं पण व्यवस्थित भागलं, आणि तर tan x अपॉन काय घेतला x, बरोबर आहे, डिवाइड बाय इक्वल टू साइन इज व्हेरी इम्पॉर्टंट, लिमिट x टेंड्स टू 0, e raised to 2x minus 1, याला पण आपण कोण घेतला x, मी तर म्हणे जर 2x घेतला आणि जर 2x मल्टिप्लाय डिवाइड करून टाकला, प्रत्येकाचं लिमिट सेपरेट घ्या. ह्याचं उत्तर काय आलं log 8, ह्याचं काय आलं लिमिट x टेंड्स टू 0 sin x upon x मायनस, याचं उत्तर काय आलं log 2 लिमिट x टेंड्स टू 0 tan x upon x divided by, याचं उत्तर आलं 1 into 2. So this is log 8 minus log 2 upon 2. So this is log of 8 by 2 upon 2. So this is log 4 upon 2. So this is 1 by 2 log 4. 1 by 2 log 4 म्हणजे 4 छोड़ होतो 1 by 2 झालं log. सामान्य प्रॉब्लेम समजला. पहिल्यांदा sin x आणि tan x ची ऍडजस्टमेंट, पहिल्यांदा sin x आणि tan x ची ऍडजस्टमेंट, परत sin x आणि tan x एक्स्ट्रा आले, परत sin x आणि tan x एक्स्ट्रा आले. बघा सुरुवातीला मी sin x आणि tan x ची ऍडजस्टमेंट केली, इथं sin x, इथं sin x, इथं tan x, इथं tan x, यांची ऍडजस्टमेंट केली. यांचं भागलं हो, याचं भागलं, याचं भागलं, याचं पण भागलं, पण हे sin x आणि tan x एक्स्ट्रा आलं, मग त्यासाठी अपॉन x घेतले, त्यासाठी अपॉन x घेतले, मग याला पण x भेटून गेला, पुढे मल्टिप्लाय डिवाइड केलं, संपलं. एक्सरसाइज 7.6 अतिशय महत्वाची आहे, ती झाली आपली. किती वाजलेत फक्त एवढं मला बऱ्याच सांगा, किती वाजले? किती वाजले? 1:31, 1:32. ठीक आहे, 2:30 वाजता पर्यंत ऑनलाईन या. अडीच वाजता परत ऑनलाईन या, 1 तासाने. ओके, 1 तासाने परत लेक्चर घेऊया आपण लिमिट ऑफ ए फंक्शन. चलो बाय बाय.